Valentine's forever. तुमचे मुखार घेऊन येता व्हॅलेंटिनीस सायबिणीक फुडें घालून हो लावन सवार तुमचे मुखार. आवय आयज मुगे कितू दिसांनी आयज मुगे सोपन बरी जातले हा पेपराचे इंटरव्यू बरे सगळे गोंया हें केलोले उंटेचे चिपकायलोले चोय कोण भुरगे येता जाल्यार हे दी मागीर तेमगे इंटरव्यू घेता. आवय आवय अरे ते लोकाले म्हूण मरे तो माडयता आवय शिशी पिना इधरे आवय सामा गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग तू आलोता काय कमी ना होता पत्ता हिंग नाही पत्ता इथे मोडक्या लायलोय पत्ता. हा चल सांगो तू किती बरा कॉमेडी बरा कातरा बरा सिंगरा बरा कातरा चल कातार एक कोकणी का तू कोकणी कातार सांगता ते कातार ते मुडपाचे. ओके चल दीस उदेला कातार मुड ये कतरीना. अरे तू काय कित मुच कातार मुड म्हणा दीस उदेला कातार म्हणा तो दीस उदेलो म्हणा यो कतरीना हिंग ना कतरीना घराक आसतले. चल कतरीना चल यो कतरीना म्हण चल दिस उदेलो सायबा बघोशा वय तू एसाने मुंचाय गेला मग आणि ती असा उदका पडटलो उदका सा दोऱ्या लाराचे डुमोन येतलो. आवय चल यो सायडीन राव लायनी राव वशी एसाने मुंचाय गेला असे मुगे काय हे तियात्र येता आलो उदका बुडोन. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग कैसा बोरा हाउ यू डू हाउ यू डू या निकिद्रे यार तू आले तू कित कोता आमरे कॉमेडी सारको बेस्ट. ते कॉमेडी सोड. अरे तू हेल्मेट किती घाल रे हेल्मेट तू खबर आहे यांचा किती ऍक्सिडेंट जाताय ते उंचो प्लेन पडा हड्डा गेल मरे. असं करताय का गुड चल इथे लाईनी राव आणि ऐकले गुमारी अरे तू इतू अडकेस किती दोलाय रे कोण दुरियात आहे कोण दुऱ्या ते खबर ना रे त्यानं तोंड लिपोयता अरे तुगे किती बरा तू हाव सिंगिंग कॉमेडी सगळी करू कॉमेडी बरा अरे तू बरं टी शर्ट घाल अपना टाइम आएगा ते कोकोणेन मूड माका म्हणून होय मुगे टाइम येतलो तुगे थिएटर गावून नाचतलो आणि कातरा देखून मुट्टलो कॉमेडी देखून करतलो कोता येता गुड व्हेरी गुड. अरे ते हिंदी का ती कोकणीत म्हणले आणि बाबा असं जाय तसा मुनी असं जाय होय सारखे आज मी वसपाते लाईनी राव लाईनी को होय लाईनी ये बे चल आता आमगे थिएटर रिहर्सल करूया कोरिया मरी चल माके कॉमेडी कोण दाखव कॉमेडी होय कॉमेडी मुची इंग्लिश हिंदी मराठी तमिळ उर्दू कोंकणी माग एक काम करा मग ते सगळे उर्दू बुर्दू मग काय कोणा मग फक्त इंग्लिश आणि कोकणी कोता चल कोकणी होय कोकणी आवश्य कोकणी आवश्य होते आवश्य ती मदर टंग मिठाई ती बरी एक सांगू तू आता जमीन आला रे तू आता जमीन आला होता तू आला होता मग जमीन आला असले चला बेस्ट अरे तू बरा हा तुम्ही दोघं आणि किती हेल्मेट घालत ऊच ऍक्सिडेंट जाते ऊच ऍक्सिडेंटचा पाय प्लेन नाही शेत आईस्क्रीम येऊ नाही हेल्मेट किती होणार अडिया स्टार्ट ओला पाकणा का ओला पाकणा केस एक देव काय मरे काट करून जाय तुम्ही जाणे ते न्यूज सांगायला त्या बाला हायस्कूल फोर सांगायला त्या जाणे तुम्ही त्या मग माझ्या नातवान दाखवतले काय तुम्हाला लोकांना शेत मी पिढ्यावरच्या रस्त्यावर अरे तुम जाणे मरे शेतात की सांगलो त्यांनी कातर येईल तिंग नाचपा तुम्ही शेतातले गायल तुमका नाचो आता नाचपा तुम्ही बाला म्हणताय ते स्पीकर मी नाळला किती बालमात आहे ते होय रे किती ते बाला रे तू नाचपा त्या गायला चल झाले स्टार्ट मरे 1 2 3 स्टार्ट. बरे नाचताय मरे
ते बेबे अरे बेबे तस कोण ते उडी मारपाचे अरे तो हॉट किती नादा ते बळा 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 हड्डे आले किती आले बेबे बेबे अशी उडी मारता तो बेबे हो किती उडी मारो बेबा तुमच्या बरं उडी मारता असतो असं नाही कथा चल जा तुम्ही तू सेलेक्ट तुम्ही सारखं सेलेक्ट ना गुड तू आली सेलेक्ट तू सगळं म्हणजे याद तू सेलेक्ट रे हा ये बाय. गुड नाईट चल बरं टाटा चल आमचं मेड्या याद सिलेक्ट